नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. परप्रांतीय भंगारवाल्याला अधिवासाची कागदपत्रे, कोकणात नक्की चाललंय काय? मल्टीस्पेशालिटीचा निर्णय याच आठवड्यात, दीपक केसरकर यांची माहिती. आणि श्रीदेव रामेश्वर गाव भेटीवर. आता पाहूया सविस्तर बातम्या. खानापूरच्या धर्तीवरती तिलारी हत्ती पकड मोहीम राबवा या मागणीसाठी तालुक्यातील सरपंच, उपसरपंच, सदस्य 10 तारखेपासून साखळी उपोषण छेडणार होते. मात्र रविवारी झालेल्या विशेष बैठकीत आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्याची घोषणा केली आहे. दोडामार्ग तालुक्यातील हत्ती उपद्रव थांबण्यासाठी या ठिकाणी खानापूरच्या धर्तीवर हत्ती पकड मोहीम राबवावी यासाठी उद्यापासून दिनांक 10/2/2025 पासून दोडामार्ग तालुक्यातील सर्व सरपंच या ठिकाणी एकत्रित येऊन शेतकऱ्यांसोबत घेऊन उद्यापासून आंदोलन करणार होते. अशा पद्धतीचं निवेदन आपल्या सन्माननीय दीपकभाई केसरकर, त्याचबरोबर आपले सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री आणि सर्व वनविभागाचे वरिष्ठ अधिकारी यांना आम्ही दिलेली होती. दीपकभाईंच्या माध्यमातून येत्या 2-3 दिवसामध्ये या वनविभागाची वनमंत्र्यांसोबत बैठक होणार आहे आणि त्याच्यामध्ये योग्य तो निर्णय होणार आहे अशाचं पत्र आज या ठिकाणी आपल्या शिवसेना तालुका प्रमुख गणेश प्रसाद यांच्याकडे त्यांनी आम्हाला पाठवून दिलेलं आहे. आणि त्या पत्राचा विचार करून निश्चित स्वरूपामध्ये येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी हत्तीचं जे संकट आहे ते कुठेतरी दूर होण्यासाठी मंत्री महोदयांच्या दालनामध्ये बैठक होणार आहे आणि त्या बैठकीत याच्याबद्दल योग्य तो निर्णय होणार आहे. त्या अनुषंगाने आज रोजी पुकारलेले जे उद्याचं आपलं आंदोलन होतं ते या ठिकाणी सर्व सरपंचांची या ठिकाणी चर्चा केल्यानंतर आम्ही काही काळासाठी ते स्थगित करत आहोत. परंतु अधिकाऱ्यांनी दिलेली पत्र, दीपकभाईंनी दिलेलं पत्र याचं कुठंतरी त्यांनीसुद्धा पाठपुरावा करणं गरजेचं आहे आणि दोडामार्ग तालुक्याने न्याय मिळवून देण्यासाठी सतत दीपकभाई खंबीर आमच्या पाठीशी आहेतच, पण हा सुद्धा प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी निश्चित स्वरूपामध्ये पुढाकार घेऊन हा प्रश्न सोडवावा अशी या ठिकाणी मी विनंती करतो आणि उद्याचं आंदोलन या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात येत आहे असं जाहीर करतो. धन्यवाद. बोला. आज या ठिकाणी दोडामार्ग तालुक्याचा जो महत्त्वाचा प्रश्न होता, ज्या हत्तीमुळे या ठिकाणी अनेक भागामध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे आणि नुकसान होत असताना अनेक लोकांचे या ठिकाणी संसार चालवणं सुद्धा मुश्किल झालेली होती. अशा या समस्येबाबत हत्ती पकड मोहीम राबवावी म्हणून दोडामार्ग तालुक्यातील सर्व ग्रामस्थांची इच्छा होती आणि ही पकड मोहीम राबवण्यासाठी 2 वर्ष सतत मागणी होत होती. आणि या मागणीचा अनुसरून दोडामार्ग तालुका सरपंच संघटना आणि जिल्ह्याची सरपंच संघटना यांनी या ठिकाणी ही मोहीम राबवावी म्हणून या ठिकाणी उपोषणाचा इशारा दिला होता. यांचं उद्यापासून या ठिकाणी साखळी उपोषण दोडामार्गमध्ये होतं. परंतु या संदर्भात माननीय दीपकभाई केसरकर ज्या मतदारसंघाचे आमदार आहेत त्यांनी माननीय गणेश नाईक, वनमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्याबरोबर चर्चा केलेली होती आणि हल्लीच खानापूर कर्नाटकामध्ये हत्ती पकड मोहीम राबवली गेली आणि त्या मोहिमेच्या अंतर्गत त्याचप्रमाणे दोडामार्ग तालुक्यामध्ये ती हत्ती पकड मोहीम राबवावी म्हणून या ठिकाणी त्यांनी गणेश नाईकांना विनंती केली. गणेश नाईक साहेबांनी या संदर्भातली जी सकारात्मक विषय आहे त्या सकारात्मक विषयातून त्यांना तो आदेश दिलेले आहेत आणि त्या संदर्भातली सविस्तर अहवाल तुम्ही घेऊन माझ्याकडे या आणि त्या बैठकीमध्ये आपण त्या ठिकाणी निर्णय घेऊ असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि प्रशासनसुद्धा त्याबाबत सकारात्मक अहवाल या ठिकाणी ते देत आहेत आणि त्यांच्या सकारात्मक अहवालामुळे या ठिकाणी या 2-4 दिवसामध्ये दीपकभाई आणि माननीय गणेश नाईकांच्या मंत्री महोदयाच्या दालनामध्ये या ठिकाणी बैठक होईल. दोडामार्ग तालुका संघटनेचे सरपंच सुद्धा त्या ठिकाणी त्या बैठकीमध्ये सहभागी होती आणि यामध्ये मला आशा आहे की सकारात्मक निर्णय होऊन या हत्ती पकड मोहीम दोडामार्गमध्ये सुद्धा राबवली जाईल. आणि त्याप्रमाणे हा जो प्रश्न आहे हा प्रश्न जे हत्ती वारंवार या ठिकाणी ठराविक वेळेमध्ये या ठिकाणी येत असतात त्या हत्तींचा जर बंदोबस्त झाला तर पुढील हत्ती येणार नाही अशी लोकांना आशा आहे. त्यामुळे लोकांची जी समस्या या ठिकाणी सुटेल आणि या संदर्भात सरपंच संघटनेशी चर्चा झाल्यानंतर त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. त्याबद्दल सुद्धा मी सरपंच संघटनेचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो आणि हा लवकरात लवकर प्रश्न सुटेल अशी आशा व्यक्त करतो. विद्याप्रसारक मंडळ ठाणे संचलित महर्षी परशुराम इंजिनिअरिंग महाविद्यालय ते आकाशातील रस या विषयावरती व्याख्यानासाठी आलेल्या खगोल अभ्यासक आणि पंचांगकर्ते दाखरू सोमणेंनी कोकण 7 लाईव्हशी खास संवाद साधलाय. पाहूयात. आकाश हे उघडं पुस्तक आहे. इतर पुस्तकं उघडावी लागतात. आकाश सदैव उघडलेलं असतं. तसंच आपल्याला माहिती आहे
की आपण प्रवासाला जाताना पुस्तक आठवणीने न्यावं लागतं. आकाश तुम्ही जिथे जाल तिथेही येत असतं. नंतर आकाश हे फुकट वाचायचं असतं, त्याला पैसे लागत नाही. पण आकाशाचा अभ्यास केल्यानंतर हे विश्वाची अमर्यादा किती आहे, विश्व मोठं, त्याची जाणीव होते आणि माणसाच्या स्वभावामध्ये नम्रता येते. म्हणून प्रत्येकाने आकाशाचा अभ्यास करायला पाहिजे. पूर्वीच्या काळी होतं ते मृग नक्षत्राला खाटलं बाजूला म्हणायचे. वेळेचं पूर्वीचे जुने लोक सप्तर्षी बघून वेळ सांगायचे. तसं आकाशाचा अभ्यास प्रत्येकाने करायला पाहिजे, जायला पाहिजे, माहिती असायला पाहिजे. आणखी दुसरी गोष्ट, चंद्र 3,84,000 किलोमीटर अंतरावरती, सूर्य 15 कोटी किलोमीटर अंतरावरती. आपण जर घरात राहिलं, दरवाजा खिडक्या बंद करून घेतल्या तर आपण निराश होऊ, नाराज होऊ, आजारी पडू. पण आपण खिडकी उघडून बाहेर बघितलं, बरं वाटतं. माथेरान महाबळेश्वरच्या डोंगरावर गेलं आणि विस्तीर्ण प्रदेश बघितला, आपल्याला मनाला आनंद होतो. समुद्र किनाऱ्यावर जाऊन क्षितिज टेकलेलं बघितलं तर अधिक आनंद होतो. तसं आकाशात तर एवढ्या दूरवर आपण पाहतो तेव्हा मनाला आनंद प्राप्त होतो. आणि आनंद प्राप्त होण्यासाठी आकाशाचा दर्शन घ्यायला पाहिजे, अभ्यास करायला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आकाशाची दर्शनाची पुस्तकं मिळतात, ठिकठिकाणी खगोल मंडळ आहेत. आणि जर दुर्बिणीशिवाय अभ्यास करता येतो. आपल्याला माहिती आहे चैत्र महिन्यामध्ये चित्रा नक्षत्र रात्रीच्या सुरुवातीला पूर्वेला उगवतं, रात्रभर आकाशात दर्शन देतं. वैशाख महिन्यामध्ये विशाखा, ज्येष्ठ महिन्यामध्ये ज्येष्ठा, आषाढ महिन्यामध्ये पूर्वाषाढा. म्हणजे चांद्र महिन्याचं जे नाव आहे ना, त्याच्या जवळचं नक्षत्राचं नाव आहे, ते नक्षत्र रात्रीच्या सुरुवातीला पूर्वेला उगवतं. म्हणजे समजा मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याकडे पाहुणे आला, त्याने विचारलं कुठलं नक्षत्र उगवेल रात्री, तर आपण बेधडक सांगू शकता मार्गशीर्ष महिन्यानं मग मृग नक्षत्र रात्रीच्या सुरुवातीला पूर्वेला उगवेल आणि रात्रभर आकाशात दर्शन देईल. तसंच त्या पौर्णिमेला त्या महिन्याच्या चंद्र त्या नक्षत्रात असतो. चैत्र पौर्णिमेला चंद्र नक्षत्रात, मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त जयंतीला चंद्र मृग नक्षत्रात. हे महत्त्वाचं आहे. तसं जानेवारी फेब्रुवारीचं नाही आहे. आपल्याकडे आकाश दर्शनाची ही चांगली व्यवस्था आहे आणि ठिकठिकाणी प्लॅनेटरियम होतं आहे. रत्नागिरीला तारांगण झालेलं आहे, कृत्रिम तारांगण. म्हणजे माझ्या कोकणात तारांगण म्हणजे स्वप्नात सुद्धा कधी वाटलं नव्हतं. तर विद्यार्थ्यांनी नव्हे तर ज्येष्ठ नागरिकांनी सुद्धा, मोठ्या माणसांनी, पालकांनी मुलांना घेऊन तारांगणात जायला पाहिजे. हे पुढचं जग आहे ना, हे विज्ञानाचं आहे. आपण म्हणत होतो संगणकाचं जग आहे, आता तर म्हणायला पाहिजे की आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं जग आहे आणि रोबोटचं जग आहे. मग आपण विज्ञानाकडे वळायला पाहिजे. प्रत्येकानं वैज्ञानिक दृष्टिकोन अंगीकारायला पाहिजे. मनामध्ये ज्या अंधश्रद्धा मी म्हणत नाही, गैरसमजुती म्हणतो, या गैरसमजुती काढायला पाहिजेत आणि विज्ञानवादी व्हायला पाहिजे पुढच्या पिढीला. कारण भारताची इस्रो ही संस्था चांद्रयान 3 भारतानं, इस्रो या संस्थेनं चंद्राच्या दक्षिण ध्रुव प्रदेशात पहिल्यांदा पाठवलं. म्हणजे चंद्राच्या दक्षिण ध्रुव प्रदेशात यान उतरवणारा भारत हा जगातला पहिला देश ठरला. आपण कमी नाही हो, साधी सुई निर्माण होत नव्हती या देशामध्ये. आज चांद्रयान 3 अंतराळात पाठवलं, ते भारतानं पाठवलं तयार करून भारतातल्या सामुग्रीवरती. पूर्वी आपल्याला माहिती आहे अन्नधान्य पुरायचं नाही, आता वाढत्या प्रजेला अन्नधान्य पुरवून आपण निर्यात करतो. आपण कमी नाही होत. अमेरिकेनं सुपर कॉम्प्युटर नाकारला, श्रीलाइट कंपनीनं पुण्याच्या तयार केला. क्रायोजेनिक इंजिन अमेरिकेनं नाकारलं, रशियानं नाकारलं, भारतानं तयार केलं. चंद्रावर जी बग्गी उतरणार होती ती नाकारली, भारतानं तयार केली. भारत कमी नाही आहे हो बुद्धिमत्ते म्हणून. उद्याचा शास्त्रज्ञ आज शाळेमध्ये शिकत असेल. म्हणून मला नेहमी सांगावंसं वाटतं, डॉक्टर विजय बेडेकर जे कार्य करतायत विज्ञान प्रचाराचं, शिक्षण प्रचाराचं, त्याच्यामध्ये ही पुढची पिढी घडते आहे आणि पुढच्या पिढीमध्ये शास्त्रज्ञ आता ते शाळेत शिकतायत, ते शास्त्रज्ञ होणार ते आणि भारताला पुढे नेणार. म्हणून खगोलशास्त्राचा अभ्यास हा शाळेतून व्हायला पाहिजे. अंधश्रद्धा मनातील निघून जायला पाहिजेत आणि वैज्ञानिक दृष्टिकोन समाजामध्ये निर्माण व्हायला पाहिजे. ते आणखी निराशावादी जी वृत्ती आहे ना, आपण मागे आहोत, अमेरिका पुढे, इतर देश पुढे, ते चुकीचं आहे. आपण कमी नाही होत. म्हणजे हे विशेष आहे. भारतीय संस्कृती महत्त्वाची आहे. आर्यभट्ट, वराहमिहिर, ब्रह्मगुप्त इथे येऊन गेले. आज या विद्यासंकुलामध्ये भास्कराचार्यांचं इमारतीला नाव आहे. मला सांगा ना, 0 0 जगाला भारतानं दिला. आपण कमी नाहीत. एक राजकारण सोडलं ना तर आपण
कुठेही मागे नाही होत आणि जगामध्ये आपण आदर्श ठरणार आहोत. म्हणून अब्दुल कलाम म्हणायचे, मला उद्याचा भारत आज विद्यार्थ्यात दिसतोय आणि तेच सत्य आहे. आजची जी विद्यार्थी आहेत तेच उद्याचा भारत घडवणार आहेत आणि म्हणूनच त्या मुलांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायला पाहिजे. माझा प्रश्न असा आहे, तुम्ही मगाशी सांगितलं की लोणार संदर्भातल्या काही गोष्टी तुम्ही मुख्यमंत्र्यांपर्यंत मांडल्यात, तशा एज्युकेशनमधल्या शैक्षणिक खगोलशास्त्र जे आहे हे शैक्षणिक विभागात यावं, प्रायमरीपासून यावं, अशासाठी काय तुम्ही आपल्या शासनाकडे मांडाल का? चांगला प्रश्न विचारलेला आहे. आम्ही ठाणे नगरपालिकेच्या, मी ठाणे नगरीत राहतो, 36 मुलांना इस्रोला भेट द्यायला घेऊन गेलो होतो. विचार करा, गरीब विद्यार्थ्यांना त्यांनी स्वप्न अग्निबाणाचं उड्डाण त्यांनी बघितलं इस्रोचं आणि प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनामध्ये लक्षात आलं की आपण कमी नाही आहोत. तिथे एक सुंदर इस्रोचं महिन्याच्या 3ऱ्या बुधवारी इस्रोला भेट द्यायला देतात आणि तिथे प्रदर्शन आहे त्याचं पाहायला मिळतं. आणि शालेय पुस्तकात पूर्वी चुका असायच्या, तर त्या आम्ही जेव्हा कळवलं, म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर लोणार हे उल्का विवर आहे असं म्हटलेलं होतं. जी जळून जाते ती उल्का आणि जो दगड जळून जात नाही पृथ्वीवरून आदळतो त्याला अश्विनी म्हणतो, मिटिओरिट म्हणतो. तेव्हा त्या चुका दुरुस्त केलेल्या आहेत. लोणार अश्विनी विवर तो उद्ध्वस्त होतं. सध्या प्रसारमाध्यमातून चालत आहे 2032 साली एक अश्विनी आदळणार पृथ्वीवरती. त्या गाडीच्या आकाराचा आहे, अमुक आकाराचा आहे. मित्रांनो, एक सांगतो, 100मध्ये 1% तशी शक्यता आहे. 1%. आता लोणारचं अश्विनी विवर 52,000 वर्षापूर्वी झालं. अमेरिकेतला ॲरिझोना क्रेटर 50,000 वर्षापूर्वी झालं. अशी 1% शक्यता कधीही असू शकते, पण 99% तसं घडणार नाही. घाबरू नका, चिंता करू नका. दुसरे एक पसरवलं जातं, सगळे ग्रह एका बाजूला आलेत, काहीतरी वाईट घडणार. काहीही वाईट घडणार नाही. सर्व ग्रह जरी एका बाजूला आले, एका रेषेत आले, येत नाही आहेत, वक्र रेषेत आहेत, पण सध्या 4 ग्रह साध्या डोळ्यांनी दिसतात. पश्चिमेला शुक्र आणि शनी दिसतो, आकाशमध्यावरती आपल्याला गुरुग्रह दिसतो आणि पूर्वेला मंगळ दिसतोय. साध्या डोळ्याने हे ग्रह पाहून घ्या. गुरुग्रहाला 95 चंद्र आहेत. तुमच्याकडे दुर्बीण असेल तर दुर्बिणीतून गुरुची 4 चंद्र पहा, शनीची वलय पहा आणि आपल्या चंद्रावरची जी विवर आहेत ना, क्रेटर्स, ते सुद्धा चांगले दिसू शकतात. आणि आपल्या खरं सांगायचं तर दुर्बिणीतून संपूर्ण आकाश इतकं सुंदर पाहता येतं आणि प्रत्येक शाळेमध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम व्हायला पाहिजेत असं मला वाटतं. चिंता करू नका. अष्टग्रही झाली, नवग्रही झाली. लोक मला प्रश्न विचारतात, ग्रह माणसांचं जीवन घडवतात का? तर मी नक्की सांगतो, ग्रहच माणसांचं जीवन घडवतात, पण आकाशातील ग्रह नव्हेत, तर माणसाच्या मनातील ग्रह. कुठले ग्रह? आग्रह, विग्रह, संग्रह, दुराग्रह, अनुग्रह, पूर्वग्रह. हे ग्रह जास्त डेंजरस. 99.9% आपणच आपल्या जीवनाचे शिल्पकार असतो. ही गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे. हे सुंदर आकाशाचं सुंदर दर्शन घेतलं तर मनाला आनंद मिळतो. म्हणून असल्या अफवांवरती विश्वास ठेवू नका आणि त्यासाठीच आकाश दर्शनाचे कार्यक्रम आम्ही हे करत असतो. तर रत्नागिरीला नक्षत्रालय झाले सुंदर, तर प्रत्येकाने या तारांगणाला भेट द्यायला पाहिजे, नक्षत्राला. आणि प्रत्येक शाळेनं दुर्बीण विकत घ्यायला पाहिजे आणि मुलांना आकाशातील ग्रह दाखवायला पाहिजेत. कारण उद्याचा डॉक्टर जयंत नारळीकर, गोवारीकर, अब्दुल कलाम आज तुमच्या शाळेत शिकत असतील आणि त्यांना शास्त्रज्ञ करायला पाहिजे. तेच उद्याचं भारताचं स्वप्न साकार करणार आहे. भंगार व्यवसायाच्या निमित्तानं एका परप्रांतीय व्यक्तीला गावात राहण्यासाठी आधार कार्ड, रेशन कार्डसहित मतदान कार्ड ही ई कागदपत्र देण्यात आल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. ही घटना मालवण तालुक्यातील गोळवण गावात घडली असून त्यामुळे चर्चेला उधाण आलं आहे. एवढंच नव्हे तर त्या व्यक्तीला शासनाच्या योजनांचा लाभ देखील मिळत आहे. या प्रकरणामुळे गोळवण ग्रामस्थ आक्रमक बनले आहेत. पाहूयात. मालवण तालुक्यातील गोळवणमध्ये एक परप्रांतीय व्यक्ती असून त्याला सरकारी सर्व सवलती मिळत असल्याचं समोर येत आहे.
या व्यक्तीविरोधात स्थानिक ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांचंही ग्रामस्थ लक्ष वेधणार आहे. एरवी कुठचंही कागदपत्र योजनांचा लाभ घेण्यासाठी स्थानिकांना अनेक अटी शर्ती घालण्यात येतात. सहजासहजी योजनांचा लाभ मिळत नाही. मात्र परप्रांतीय व्यक्तीला काही दिवसातच रेशन कार्ड, आधार कार्डसह शासनाच्या योजनांचा लाभ मिळत असल्यानं ग्रामस्थांनी आश्चर्य व्यक्त केलं आहे. त्यामुळे याची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी जोर धरत आहे. शासनाने सध्या जो निर्णय लादलेला आहे की स्मार्ट मीटर बसवून मोबाईलमध्ये आम्ही जसं रिचार्ज मारतो त्या पद्धतीने रिचार्ज मारल्यानंतर जोपर्यंत रिचार्ज चालू राहणार तोपर्यंतच लाईट आमची चालू राहणार. रिचार्ज संपल्यानंतर लाईट कुठल्याही क्षणी, उदाहरणार्थ रात्री 2 वाजता संपलं रिचार्ज तर रात्री बंद होणार. एखाद्याच्या घरात आजारी माणसं असतील, त्यांना पंख्याची गरज असेल, किंवा एखादा शासकीय रुग्णालय म्हणा किंवा खाजगी रुग्णालय म्हणा, या ठिकाणी कुठली तरी शस्त्रक्रिया चालू असेल, दिवसा म्हणा किंवा रात्री म्हणा, आणि त्यांचं जर मारलेलं रिचार्ज त्यावेळी संपलेलं असेल तर त्या रुग्णाचे काय हाल होतील याचा शासनाने कुठल्याही पद्धतीने विचार केला नाही. शासन म्हणते रोजगार करा, रोजगार स्वावलंबी बना. स्वावलंबी जर बनायला आम्ही उद्या निघालो, आम्ही आता एखाद्या युवकाने आईस्क्रीमचं दुकान उघडलं किंवा हॉटेल, माशांचं, इकडे आमचे मासे मोठ्या प्रमाणात मिळतात, नैसर्गिक देणगी आहे ती, माशांचं वगैरे हॉटेल उघडलं आणि फ्रीजमध्ये आईस्क्रीम म्हणा किंवा मासे म्हणा, ते जर फ्रीजमध्ये असताना जर रिचार्ज संपलं आणि लाईट गेली, लाईट बंद झाली, तर मग त्या माशांची हजारो रुपयाचे, असं एकाचं उदाहरण देतो, आईस्क्रीम असेल, थंड असेल, इतर काय असेल तर त्याची काय परिस्थिती होईल. त्याचप्रमाणे ही काही इंजेक्शन्स वगैरे जे आहेत रुग्णांना लागण्यासाठी किंवा औषधं काही आहेत ही फ्रीजमध्ये ठेवावं लागतात. मग समजा त्या फ्रीजच्या ठिकाणी किंवा ते इंजेक्शन ज्या ठिकाणी ठेवलं जातं त्या ठिकाणी रिचार्ज संपलं तर त्याची काय अवस्था होईल याचा शासनाने कोणताही किंचित सुद्धा विचार केलेला नाही. आणि हा जो विषय आहे हा सर्वसामान्य माणसांना अतिशय म्हणजे बोलण्याच्या पलीकडे हा पब्लिकला देशोधडीला नेण्यासारखा विषय आहे. याचा शासनाने पुन्हा गांभीर्याने विचार केला पाहिजे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज आमच्याजवळ मीटर बसवलेले आहेत. रिडिंगला जी मुलं येतात ती रिडिंग व्यवस्थित घेऊन त्या पद्धतीने अजूनपर्यंत हे चाललेलं आहे आमचं. मग अशा पद्धतीत जर आता रिचार्ज आम्ही मारला तर किती रुपयाची लाईट वापरली आम्ही, काय करणार आम्हाला, किती रुपयाचं हे झालं. आता बघा वेगवेगळी कार्ड आहेत, हजारो कंपन्या, BSNL सारख्या कितीतरी कंपन्या आज बाजारामध्ये आहेत. एखादी जर तक्रार करायला तर जिओ म्हणा, कुठलीही कंपनी म्हणा, तक्रार जर करावी वाटली तर आम्ही कुठे जाऊन करणार. आता BSNLचं तरी पूर्वीचं शासकीय असल्यामुळे त्यांचं कुठेतरी कार्यालय आहे, तिथे जाऊन आम्ही काहीतरी जाब विचारतो. हे जे मीटर आहे, हे जे आम्हाला जो मीटरचा जो आम्हाला बळी देण्याचा प्रयत्न शासनाने केलेला आहे तो आम्ही विचारणार कुठे, कोणाला विचारणार. सर्वसामान्य माणसाने यात काय करणार. आमचं आता जे आम्हाला असं समजतंय की आता 500 रुपये समजा जर आता सध्या बिल असेल तर आम्हाला तेच बिल दुप्पटीने तिप्पटीने म्हणजे 1500 त्याच्यावर मनाला वाटेल तसं येणार आणि तक्रार करायला आम्हाला कुठेही जागा मिळणार नाही. हे का तुम्हाला नागरिकांना सांगतो, माझ्या बंधू भावांना, की आज जर अशीच परिस्थिती हे जर सक्सेस झालं आणि हे जर झालं आणि एकाच्या कोणाच्या सांगण्यानुसार जर हे होत असेल तर सर्वसामान्य लोकांनी डोळे उघडले पाहिजेत. उद्या सकाळी सोमवार दिनांक 10 रोजी उद्या सकाळी ठीक 11 वाजता कुडाळ संत राहुळ महाराज कॉलेज जवळून आमचा हा मोर्चा निघणार आहे. सर्व सामाजिक संस्था आहेत, राजकीय पक्षाच्या आहेत, यात कोणावर हे नाही, बंधन नाही. राजकीय पक्ष म्हणा, सामाजिक संस्था म्हणा, प्रत्येकाच्या घरात हा मीटर आहे. त्यामुळे प्रत्येकाने जातीनिशय या मोर्चाला हजर राहावं आमची एक कळकळीची विनंती राहील. आणि एकतर आम्हाला रोजगार नाही, युवक आमचे गोव्याला कामाला जातात, काय परिस्थिती आहे तुम्हाला माहिती आहे. मग अशा परिस्थितीत जर यातले जर आता रिडिंग करणारे म्हणा, वायरमन म्हणा आणि काय म्हणा हे सगळे कंत्राटदार आहे. कंत्राटदार प्रत्येक कंत्राटदारांजवळ लोकल स्थानिक जे मजूर काम करणारे आहेत ते जवळजवळ प्रत्येकाकडे 50-60 असे कितीतरी ठेकेदार आहेत आमच्या जिल्ह्यातले. आमचे रिडिंग गोळा करणारे आहेत, वायरमन आहे, 8 ते 10 हजार पगार मिळणार, जीव धोक्यात घालून ते काम करतात. अशा कुठल्याही परिस्थितीत
आमचा विचार न करता या शासनाने जो हा निर्णय घेतलेला आहे तो अत्यंत चुकीचा निर्णय आहे आणि या निर्णयाला ठामपणे विरोध आम्ही विठ्ठल रखुमाई शेतकरी संघटनेच्या वतीने मी सगळ्यांना आवाहन करेन आणि विनंती करेन की तुम्ही सर्वांनी या मोर्चात सहभागी व्हावं. आणि समजा आता तुम्हाला एक महत्त्वाचं आणखी एक सांगेन, समजा शासनाचा जो निधी असतो तो कधीतरी येतो. आता कुठे बघा सगळं कॉम्प्युटरवर केलेलं आहे, तिकडे कार्यालयात जर त्यांचं रिचार्ज संपलं असेल तर त्यांना निधी येणार त्यावेळी ते रिचार्ज मारणार. मग तोपर्यंत ते रिचार्ज बंद, म्हणजे सगळे जे शाळेचे मुलांचे दाखले म्हणा, म्हणजे सर्वसामान्य तो जो झोपडीत राहणार आहे तो AC मध्ये बसणार आहे त्यांच्यापासून सगळ्यांनाच याचा त्रास होणार आहे. त्यामुळे आज मी सन्माननीय संपत देसाई आमचे गडिंग्लजवरून बिचारे इकडे येतात आणि अतिशय चांगल्या पद्धतीने त्याने हे सगळं नियोजन केलेले आहे. त्यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही सर्व सामाजिक संस्था म्हणा, सगळे राजकीय पक्ष म्हणा, कोण असतील आमच्यासोबत येणार त्यांना सगळ्यांना घेऊन उद्याचं आंदोलन सक्सेस करूया. आणि पुन्हा एकदा कळकळीची विनंती करून मी माझे 2 शब्द सर्वांना कळकळीची व नम्र विनंती. निर्णय जे आम्ही हल्लीच्या काळामध्ये घेतले मिरकरवाड्या संदर्भात जो अतिक्रमण हटाव मोहीम आम्ही घेतली आणि त्यानंतर मिरकरवाडा ह्या परिसरामध्ये आमच्या हद्दीमध्ये जवळपास 39 कोटीची निधी आता आम्हाला खर्च करायची आहे. त्याच्यामध्ये कुठल्या कामांना प्राधान्य दिलं पाहिजे, कुठे निधी खर्च झाली पाहिजे. कंपाऊंड वॉलचं काम आम्हाला सुरू करायचं आहे. आम्हाला अतिक्रमण हटवायचं होतं कारण आम्हाला तिकडचा विकास करायचा होता. आता आम्हाला मोकळं सगळं जागा भेटलेली आहे. आता आम्ही तिथे आमचे उपलब्ध असणारी पहिल्या टप्प्याची जी निधी आहे ती निधी खर्च कुठे कशी करायची त्या संदर्भात आम्ही चर्चा केली. आमच्या पोलीस खात्याने कुलकर्णीजींच्या नेतृत्वात असलेल्या इकडच्या पोलीस खात्याने जे आम्हाला खातं म्हणून फिशरीज आणि बंदरे खातं म्हणून जे आम्हाला मदत केली, सहकार्य केलं, त्यांचे एक आम्ही लोकांनी आभार मानले. ड्रोनची चौकशी नेमकं कशी चालू आहे, म्हणजे ड्रोनची कारवाई नेमकं कशी चालू आहे त्या बाबतीमध्ये थोडी माहिती घेतली. त्याच्यामध्ये किती दंड आकारला गेला, त्याच्यामध्ये मच्छीमारांचं काय भूमिका आहे, या सगळ्या बाबतीमध्ये मी माहिती घेतली. आणि शेवटचं म्हणजे आत्ताच हल्लीला झालेल्या युनियन बजेटमध्ये, केंद्र सरकारच्या बजेटमध्ये मत्स्य खात्याच्या संदर्भात फार मोठे निर्णय झालेले आहेत. त्याची अंमलबजावणी खालपर्यंत कशी होईल, लोकांपर्यंत ते आम्ही सगळ्या योजना आणि पैसे कसे पोचवू या संदर्भात चर्चा झाली. आणि शेवटचं म्हणजे अजून जे काय आमच्या किनारपट्टीवर साक्री नाट्यापासून ते खालपर्यंत ज्या ह्या हद्दीतल्या असलेली अतिक्रमणं कुठे असतील तर त्या संबंधित लोकांना नोटिसेस आपण पाठवा अशा पद्धतीचे आदेश दिलेले आहेत, जेणेकरून त्या भागाचा विकास आम्ही मिरकरवाडा मॉडेलच्या अनुसार करू शकतो. संपर्क मंत्री म्हणून आपण ढोल ताशांचा गजर, श्रीदेव रामेश्वराचा जयघोष करत अनेक वर्षांची परंपरा जोपासत देवतरंगासह आणि लवाजम्यासह कांदळगाव येथील श्रीदेव रामेश्वर गावभेटीवरती निघाला. यावेळी रस्त्याच्या दुतर्फा भगवे झेंडे रांगोळी काढत श्रीदेव रामेश्वराचं भाविकांनी स्वागत करत आशीर्वाद घेतले. पाहुयात. मालवण तालुक्यातील कांदळगाव येथील ऐतिहासिक अशा श्रीदेव रामेश्वर मंदिराच्या वेशी फिरणं उत्सवास सुरुवात झाली. यावेळी पालखीत श्रीदेव रामेश्वराचा मुखवटा ठेवून पालखी सजवण्यात आली. श्रीदेव रामेश्वराच्या वेशी फिरणं उत्सवानिमित्त मार्गावरती ग्रामस्थांनी ठिकठिकाणी रस्त्याच्या दुतर्फा गुड्या उभारल्या आहेत, तसंच भगव्या पताकाही लावल्या आहेत, तर रस्त्यावर आकर्षक रांगोळ्या व रंगरंगोटी करण्यात आली आहे. आज कांदळगाव रामेश्वर मंदिर येथून दुपारनंतर निघाल्यानंतर अनेक ठिकाणी श्रीदेव रामेश्वराचे आशीर्वाद घेण्यासाठी ग्रामस्थांनी गर्दी केली होती. भाविकांसाठी अल्पोपहाराची व्यवस्था अनेक ठिकाणी करण्यात आली होती. आज कोळंब मांगरी येथील श्रीदेव महापुरुष येथे प्रस्थान वास्तव्य असणार आहे. उद्या दुपारी महाप्रसाद, दुपारनंतर निवे येथे प्रस्थान, त्यानंतर 11 फेब्रुवारीला निवे येथे दुपारी महाप्रसाद, दुपारनंतर महान येथे प्रस्थान, 12 फेब्रुवारीला दुपारी महान गांगेश्वर मंदिर येथील महाप्रसाद, दुपारनंतर कांदळगाव सातेरी मंदिराकडे प्रस्थान, 13 फेब्रुवारीला सकाळी सातेरी मंदिरातून कांदळगाव साळकरवाडी येथे प्रस्थान, तेथून पुन्हा माघारी येताना परबवाडी मोठ्या तुळशीजवळ महाप्रसाद, दुपारनंतर रवळनाथ मंदिराकडे प्रस्थान, 14 फेब्रुवारीला रवळनाथ मंदिर येथून राणेवाडी येथे प्रस्थान, दुपारी राणेवाडी मध्यवर्ती मोठी तुळस येथे महाप्रसाद, दुपारनंतर रामेश्वर मंदिर येथे रवाना. रात्री रामेश्वर मंदिर येथे 5 दिवसीय वेशी फिरणं कार्यक्रमाची रीतिरिवाजानुसार सांगता करण्यात येणार आहे.
27 वर्षांनी वनवास संपला अशी प्रतिक्रिया दिल्लीतील भाजपच्या विजयावर माजी मंत्री दीपक केसरकर यांनी दिली आहे. पाहूयात. जो चांगला विजय मिळालेला आहे त्याच्याबद्दल आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, गृहमंत्री आदरणीय शहासाहेब आणि सर्व पदाधिकारी, नड्डासाहेब आणि सर्व NDAचे प्रमुख यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि जवळजवळ 27 वर्षाचा हा वनवास हा संपलेला आहे. सुरुवातीच्या काळामध्ये काँग्रेस म्हणजे खरं तर दिल्ली महानगरपालिका ही अनेक वर्ष ही BJPच्या ताब्यामध्ये असलेली म्हणजे नगरपालिका नाही, कॉर्पोरेशन हेच एक हे तो स्टेट आहे. दिल्ली कॉर्पोरेशन हेच एक स्टेट आहे. त्याच्यामुळे कॉर्पोरेशनमधली सत्ता अदलबदल झाली तरी दिल्ली स्टेटची सत्ता ही कायम एकतर काँग्रेस किंवा आपकडे राहिली आहे 27 वर्ष. आज 27 वर्षानंतर BJPला पुन्हा एकदा दिल्ली राज्याची सत्ता प्राप्त झालेली आहे. त्याच्याबद्दल NDAच्या सर्व घटक पक्षांचं आणि स्वतः पंतप्रधान महोदयांचं, आदरणीय गृहमंत्री महोदयांचं मी मनापासून अभिनंदन करतो. राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस शिवसेनेच्या वतीने महसूल पंधरवडा म्हणून साजरा करण्यात येणार आहे. या निमित्तानं सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. तर येत्या 15 दिवसात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते व खासदार नारायण राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत 15 रुग्णवाहिकांचं लोकार्पण करण्याचा मानस असल्याची माहिती राज्याचे माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. हा वाढदिवस आम्ही महसूल पंधरवडा म्हणून साजरा करणार आहोत. परंतु 13, 14, 15 हे आमच्याकडे महसूलचे स्पोर्ट्स आहेत वेंगुर्ला इथं आणि त्याच्यामुळे 16पासून प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये दाखले देण्याचं काम हे पक्षाच्या वतीने त्या ठिकाणी मेळावे भरवले जातील, तिथं दाखले दिले जातील. वाढदिवसाचं उद्या सकाळच्या वेळेला आमच्या सर्व तालुक्यांमध्ये केक कापून त्यांचा वाढदिवस साजरा केला जाईल. त्यानिमित्ताने फळाचं वाटप होईल. वेगवेगळ्या स्पर्धांचं आयोजन हे या संपूर्ण पंधरवड्यामध्ये करण्यात येईल. या निमित्ताने आम्ही पंधरवड्याच्या निमित्ताने 15 ॲम्ब्युलन्सेसचं वितरण हे माझ्या मतदारसंघामध्ये करतो आहे. खरं तर आम्ही शिंदेसाहेबांना ह्याच्यासाठी बोलवणार आहोत. शक्य झालं आणि ते आले तर त्यांच्या हस्ते आणि आदरणीय राणेसाहेबांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम करण्यात येईल आणि त्याच्यामुळे चांगलं अशी सेवा ही या संपूर्ण आठवड्यामध्ये पंधरवड्यामध्ये देण्यात येईल. त्याच्याचबरोबर ज्या स्पर्धा घेणार आहेत त्याच्यामध्ये विशेषतः मला सांगायचं आहे की एका गावामध्ये 4-4 क्रिकेटच्या स्पर्धा होतात आणि मग प्रत्येकाला मदत करणं आम्हाला शक्य होत नाही, कारण एकाला दिली एकाला नाही दिली तरी लोक रागावतात. त्यामुळे क्रिकेटची स्पर्धा ही संपूर्ण मतदारसंघासाठी एकच मोठी स्पर्धा ही येत्या 15 दिवसामध्ये आयोजित करण्यात येईल. या स्पर्धा थेट जिल्हा परिषद स्तरावर पहिल्या फेरीमध्ये सगळ्या गावांच्या आपापसामध्ये हे होतील. त्याच्यामध्ये जे विजेते असतील ते तालुक्याच्या स्तरावर त्यांच्या स्पर्धा होतील आणि तिन्ही तालुक्यामधला जो विजेता असेल त्यांना भव्य काही लाख रुपयाची बक्षिसं देण्यात येतील. तर हे एकच स्पर्धा ही आमच्या पक्षाच्या वतीने होईल आणि त्याच्यामुळे सर्वांनी त्याच्यामध्ये सहभागी व्हावं, सर्व गावातल्या लोकांनी सहभागी व्हावं आणि त्यांना चांगली अशी बक्षिसं ही त्या जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती, आता हे युवक मंडळ आमचं आहे ते ठरवतील. संजीव वगैरे आहेत, आमचे बाबू कुडतरकर आहेत, आमचे दुसरे अशोक दळवी आहेत, हे सगळे लोक बसतील आणि ह्याची फायनल हे ठरवतील. त्याप्रमाणे ही एक मोठी स्पर्धा ही होईल आणि सर्वांनी त्या स्पर्धेमध्ये भाग घ्यावा. त्याच्याचबरोबर इतर अनेक उपक्रम हे प्रत्येक तालुक्याच्या स्तरावर राबवण्यात येतील आणि एकंदरीतच शिंदेसाहेबांनी जे काय केलेलं आहे ते कार्य खूप मोठं आहे. ते महिलांसाठी केलेलं आहे, ते ज्येष्ठ नागरिकांसाठी केलेलं आहे, त्याच्यानंतर युवकांसाठी केलेलं आहे. युवकांना मोठ्या प्रमाणात त्यांनी मानधन देण्याची व्यवस्था केली. महिलांना दर महिन्याला पैसे देण्याची व्यवस्था केली. ज्येष्ठ नागरिकांना 3,000 रुपयाची पेन्शन देण्याची व्यवस्था केली आहे. असं प्रत्येक घटकासाठी काही ना काही केलेलं आहे. तर अशा लोकनेत्याचा आणि उपमुख्यमंत्र्यांचा वाढदिवस हा आनंदाने साजरा करायचं आमचं नियोजन आहे आणि त्या दृष्टीने सर्वांनी सहकार्य करावं अशी सर्वांना विनंती आहे.
आम्ही महायुती म्हणून एकसंघपणे काम करत आहोत. भाजप व शिवसेना समन्वयाने काम करणार असून मित्रपक्ष म्हणून चांगले संबंध ठेवण्याचा आमचा नेहमीच प्रयत्न राहिला आहे. त्यामुळे शक्यतो उपाटा शिवसेनेतून येणाऱ्या कार्यकर्त्यांना प्रवेश देण्यावरती आमचा भर राहणार आहे. मात्र भाजपतील काही लोक स्वतःहून प्रवेश करण्यास इच्छुक असतील तर त्या पक्षातील वरिष्ठांना विश्वासात घेऊन समन्वयाने तो निर्णय घेतला जाईल, अशी माहिती दीपक केसरकर यांनी दिली. टाळणं हे आम्ही आमच्याकडून वादन टाळण्याचा प्रयत्न करतो. एवढ्या दिवसामध्ये आमच्याकडच्या अनेक कार्यकर्त्यांना त्यांनी प्रवेश दिला, त्याला आम्ही काय भांडायला गेलो होतो का? असं नसतं. ज्याला जिथं काम करायचं तो काम करू शकतो, परंतु त्यांना उगाच वाईट वाटू नये म्हणून आम्ही शक्यतो ते टाळतो. आमच्या कितीतरी लोकांचा प्रवेश घेतलेला आहे ना. मग याचा अर्थ काय आम्ही त्यांच्याशी भांडलो का त्याच्यासाठी? असं बिलकुल नाही. आपण मित्रपक्ष आहे, चांगले संबंध ठेवले पाहिजे आणि ते आम्ही ठेवू. आम्ही शक्यतो टाळू, पण जिथं आता एकाच घरातली दोन पक्षात राहिले चुकीने, तर तेवढं ते करायला लागतं, त्याला काही इलाज नसतो. पण आम्ही शक्यतो भाजप आणि शिवसेना सगळ्यांना एकत्र ठेवण्याचा प्रयत्न करू की उबाठामधून जे लोक आमच्याकडे येतात त्यांना पहिलं प्राधान्य दिलं जाईल. भाजपमधून शक्यतो प्रवेश घ्यायचे नाही असं आमचं धोरण आहे. अर्थात काही लोक ही व्यक्तिगत संबंधांमुळे काही वेळेला करतात, त्याच्यामागे ही भूमिका बिलकुल नसते की भाजपमधल्या कोणाला तरी फोडायचं. ही भूमिका माझी स्वतःची तर अजिबात नाही. आणि त्याच्यामुळे उबाठामधले जे प्रवेश आहेत ते प्राधान्याने पुढच्या काळामध्ये तुम्हाला घेतलेले दिसतील. आणि जर काही असे प्रवेश असतील तर त्याला भाजपच्या लोकांना स्वतः विश्वासात घेऊन, कारण काही वेळेला दोन मित्र असतात, दोन पक्षामध्ये राहतात, त्यांना स्वतः थोडीशी अडचण होत असते, त्याला अशा तऱ्हेचे निर्णय होऊ शकतात. पण त्याच्यामागे BJP वगैरे विरुद्ध सेना अशी कधीही भूमिका नाही आहे. BJP आणि सेना कायम एकत्र राहणार आणि त्याच्यामध्ये कुठलीही फाटाफूट होणार नाही की आम्ही अशी कुठली पक्षांतरे शक्यतो टाळण्याची प्रयत्न. कसं आहे की मीच मुळात सावंतवाडीमध्ये कमी वेळ होतो. मध्यंतरी मला स्वतःचा बंगला बदलायचा होता. अचानक बंगला शोधल्यानंतर आमची मुंबईमध्ये राहायची व्यवस्था नाही. तात्पुरतं मी हॉटेलमध्ये राहिलो, पण मी काय बंगल्यामध्ये राहिलो नाही. मी बंगला ताबडतोब सोडला. आणि त्याच्यामुळे सामान शिफ्टिंग आहे, इतर आपल्या तिथं माझं ऑफिस जे मी छोटंसं ह्याच्यामध्ये आमदार निवासमध्ये केलं होतं, त्यातले सुद्धा काही वरून लिकेज असल्यामुळे मोडतोड झालेली आहे. तर हे सगळं मला सेट करायला लागेल आणि त्याच्यानंतर पूर्ण वेळ मी सावंतवाडीमध्ये येणार आहे एका महिन्यानंतर. कारण माझा 1 महिन्यामधला काही काळ मी ब्राझीलला 7-8 दिवस आहे. ब्राझीलला माझा प्रयत्न आहे की शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये क्रांती करणारं असं काजूवरची प्रक्रिया युनिट हे सिंधुदुर्गमध्ये आणायचा माझा विचार आहे. जसं सिंधुदुर्गमध्ये होईल तसंच ते रत्नागिरीमध्ये सुद्धा होईल. आणि ह्याची माझी प्राथमिक तयारी पूर्वीच सुरू झालेली आहे, कारण मी मागच्या महिन्यात जाणार होतो आणि माझ्यावर देवाची कृपा असल्यामुळे आपोआप संबंध येत गेले, कामं होत गेली. त्याच्यामुळे हा जो प्रकल्प आहे हा काजूच्या शेतकऱ्यांचं पूर्ण भवितव्य बदलून टाकेल. इंटरक्रॉपिंगचा मोठा कार्यक्रम हा काजूच्या शेतांमध्ये हळदीच्या लागवडीचा मी दिलेला आहे. त्याच्यासाठी भरपूर निधी दिलेला आहे आणि त्यामुळे हा कार्यक्रम झाला तर हळदीचं अतिरिक्त उत्पन्न हे येणार आहे. हळदीच्या शेती जास्तीत जास्त वाढवण्याच्या मी सूचना दिलेल्या आहेत. आणि त्याच्याचबरोबर जे जमिनीमध्ये होणारे कंद पदार्थ आहेत, जसं कणगी आहे, करांदा आहे, सुरण आहे, याची मोठ्या प्रमाणात लागवड सुरू होणार आहे. एकंदरीत 19 आर्मीसारखे गट हे सिंधुरत्नखाली तयार करण्यात आलेले आहेत. त्यांना सर्व तऱ्हेच्या मशिनरी दिलेल्या आहेत. आणि याच्या पुढच्या काळामध्ये जी मोठी लागवड केली जाणार आहे त्याच्यामध्ये कोकम, त्यानंतर जांभूळ, करवंद, फणस, जे आपल्याकडे शॉर्टेज आहे ज्या गोष्टींचं त्याची मोठ्या प्रमाणात लागवड केली जाणार आहे. आणि हे सगळं काम हे फूड सिक्युरिटी आर्मीच्या माध्यमातून केलं जाणार आहे. मग आता जवळजवळ 1.25 लाख अंडी रोज महिलांची मार्केटला येत आहेत. येत्या 12 तारीखला आमची मीटिंग आहे. याचं ब्रँड नेम ठरेल आणि त्याचं मोठ्या प्रमाणात मार्केटिंग हे आता सुरू होईल, कारण लहान प्रमाणात मार्केटिंग शक्य नसतं. तर वेगवेगळ्या बाजारपेठांमध्ये आपल्या ब्रँडची अंडी ही जायला सुरुवात होतील. त्याच्यानंतर गाईचे प्रोक्युरमेंटला सुरुवात झालेली आहे आणि या गाईंचं दूध हे A2 मिल्क म्हणून ते हे केलं जाईल आणि A2 मिल्कपासून तूप तयार केलं जाईल. त्याचंसुद्धा ब्रँडिंग हे 12 तारीखला ठरणार आहे. आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात क्रांती ही जिल्ह्यामध्ये घडणार आहे. आम्ही अशा तऱ्हेची टेक्नॉलॉजी आणण्याचा प्रयत्न करतो आहे की ज्याच्यामध्ये एका आठवड्यामध्ये घरं तयार होतील, एका आठवड्यामध्ये साधारण एका महिन्यामध्ये एक पूर्ण बंगला तयार होऊ शकेल. अशा तऱ्हेची टेक्नॉलॉजी आम्ही सिंधुदुर्गमध्ये आणतो आहे. आणि ही जवळजवळ 400 रूम्स ह्या पर्यटकांसाठी मे महिन्याच्या पूर्वी खुल्या करायचा आमचा विचार आहे. आणि त्याच्यामुळे सिंधुदुर्गमध्ये पर्यटनाची क्रांती होईल.
मोठ्या प्रमाणात केंद्राकडून निधीची मागणी सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी झालेली आहे. आदरणीय राणेसाहेबांकडे पाठपुरावा करून त्याचंसुद्धा योग्य ते त्याच्यामध्ये कारवाई केली जाईल आणि त्याच्यामुळे एक चांगलं असं सिंधुदुर्ग जिल्हा, सक्षम सिंधुदुर्ग जिल्हा उभा राहील. त्या दृष्टीने पालकमंत्री महोदयांचं पूर्ण सहकार्य आहे. आदरणीय राणेसाहेब सातत्याने त्याचा पाठपुरावा करत असतात आणि शिंदेसाहेबांचं, फडणवीस साहेबांचं आणि अजितदादांचं माझ्यावर खूप प्रेम आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी अतिशय जलद गतीने या जिल्ह्यामध्ये घडतील आणि आपला जिल्हा पहिल्या क्रमांकाचा जिल्हा होण्यासाठी आम्ही सर्वजण दिवसरात्र काम करू. निलेशजी माझ्याबरोबर असतात, माझ्या अनेक मीटिंग त्या स्वतः अटेंड करतात आणि त्याच्यामुळे आमच्या तिन्ही आमदार आणि खासदारांमध्ये योग्य कोऑर्डिनेशन आहे. लवकरच सगळ्यात महत्त्वाची बाब अशी आहे की हत्तीच्या संदर्भात काही आंदोलन करण्याची सरपंचांनी मला पत्र दिलेलं होतं. तर या संदर्भात माझी वनमंत्र्यांशी चर्चा झालेली आहे आणि वनमंत्र्यांनी आदेश दिलेले आहेत की हत्तींना पकडण्याच्या संदर्भात आणि तसे आदेश आता सावंतवाडीच्या DFOना प्राप्त झालेले आहेत आणि त्याच्यामुळे हत्ती पकडण्याची मोहीम लवकरच सुरू होईल. या संदर्भात येत्या आठवड्यामध्ये मी पुन्हा एकदा मंत्री महोदयांची मीटिंग घेऊन अधिक चांगल्या तऱ्हेने ही मोहीम हाकण्याच्या संदर्भातली कारवाई होईल. मुख्य जे वन खात्याचे आहेत त्यांनी माझ्याशी बोललेले आहेत आणि ही सगळी कारवाई करत असताना त्या ठिकाणी योग्य कार्यवाही होईल. लवकरच मी विजेच्या संदर्भातसुद्धा ज्या काही मागण्या आहेत त्या मी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांकडे दिलेल्या आहेत आणि त्यांना विजेच्या संदर्भात मिटिंग घेण्याची विनंती केलेली आहे, ते सुद्धा होईल. त्याच्यानंतर सावंतवाडीचा जो स्टँड आहे त्याचं BOT तत्वावर टेंडर लवकरच निघणार आहे. याच्यासाठी STचे जे आर्किटेक्ट आहेत त्यांनी माझी वेळ मागितलेली आहे. लवकरच मी त्यांना मुंबईला सोमवार किंवा मंगळवारी वेळ देईन आणि त्याच्यानंतर सावंतवाडीलासुद्धा ST स्टँडची पाहणी करेन. कारण त्या ठिकाणचा स्टँड पूर्णपणे काढून एक मोठा असा भव्य स्टँड हा त्या ठिकाणी साकारला जाईल आणि त्याच्यासाठी पूर्वीचे जे पैसे मी मंजूर करून घेतलेले होते ते फक्त स्टँडला नवीन इमारत बांधण्याचे केलेले होते. हा संपूर्ण एक मोठा प्रकल्प हा सावंतवाडीमध्ये उभा राहील. त्यानंतर मल्टीस्पेशालिटीच्या संदर्भात मी आदरणीय युवराजांची चर्चा केलेली आहे आणि या संदर्भात मी भोगले साहेबांची सुद्धा चर्चा केलेली आहे. त्यांना करारामधल्या काही गोष्टी बदलून पाहिजेत त्या संदर्भात सुद्धा मी स्वतः लक्ष घालून तो करार लवकरात लवकर करून ते कामसुद्धा लवकरात लवकर सुरू करेन. आता हा पूर्णपणे सिंधुदुर्ग जिल्ह्याला आणि मतदारसंघाला देण्यात येईल. कर्नाटकात पाठवायचे किंवा हत्तीग्राममध्ये पाठवायचं ह्याचा निर्णय ते घेतील ना. शेवटी असं आहे की त्याला मोठं कंपाऊंड करायला लागेल, त्याच्यामध्ये त्यांना ठेवायला लागेल. तर ही सगळे फॉरेस्ट डिपार्टमेंटबरोबर चर्चा होणार. त्यांनी माझ्याशी चर्चा करायला सांगितली आणि ही मोहीम करत असताना सो माझं त्याच्यामध्ये बघा आता मला वेळ असतो त्या मी वरचेवर मी सावंतवाडीमध्ये असतो तर आपण तिथं मी भेट देईन आणि ही मोहीम करतो. मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलबाबत या आठवड्यात काही झालं तरी निर्णय घेणारच असा ठाम विश्वास व्यक्त करत दीपक केसरकर म्हणाले, राजघराण्याशी आमची अंतिम चर्चा सुरू आहे. लवकरच करार पूर्ण होईल. मात्र काही अडथळा आल्यास आहेत त्याच इमारतीपैकी एखादी जुनी इमारत निर्लेखित करून त्या जागी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल उभारण्यात येईल. सद्यस्थितीत असलेल्या रुग्णालयालगत मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल होणं रुग्णांच्या दृष्टीने सोयीस्कर असल्याचं आम्ही तसा निर्णय घेत आहोत असं स्पष्ट केलं. असू शकत नाही त्याच्यामध्ये काही नाही झालं तर आम्ही जे आता आमचं जुनं आहे ते पाडून त्या ठिकाणी बांधायला लागेल मोठं हॉस्पिटल. ते सुद्धा करू आम्ही जो काय निर्णय आहे तो ह्या आठवड्यामध्ये घेऊ. त्याचं टेंडर निघालेलं आहे, त्याची वर्क ऑर्डर दिलेली आहे. कोणामुळे काम थांबलेलं आहे ते तुम्ही युवराजांशी सुद्धा चर्चा करू शकता ना. त्यांच्या सह्या व्हायच्या आहेत. इथं ऑलरेडी हे आहेत म्हणजे हॉस्पिटल अस्तित्वामध्ये आहे. लोकांना 2-2 ठिकाणी जाऊन लोकांची गैरसोय होणार आहे. माझी गैरसोय होत नाही. कारण अनेक ज्यावेळेला हॉस्पिटल सगळे एकत्र असतात त्यावेळेला त्यामध्ये रक्त तपासण्याचं कॉमन असतं, एक्सरे सर्व्हिसेस कॉमन असतात, CT स्कॅन कॉमन असतो. नाहीतर इथं तपासायचं CT स्कॅन काढायला दुसरीकडे जायचं अशी परिस्थिती निर्माण होईल. आम्ही पाहिलं तर एखादं हॉस्पिटल पाडू त्या जागेवर मल्टीस्टोरीड इमारत बांधू. पण हा निर्णय घ्यायलाच लागेल कधी ना कधी आणि त्याच्यामुळे ते पाडलं जाईल. आम्ही करू ते, त्याला काही अडचण येणार नाही. एकाच हॉस्पिटलमध्ये आणि जादा बेड झाले समजा ते मल्टीस्पेशालिटी आहे अधिक आमचं इथलं रेग्युलर हॉस्पिटल एका बिल्डिंगमध्ये असू शकते, त्याला काही अडचण होणार नाही. पण हा निर्णय ह्या आठवड्यामध्ये 100% होतो. सह्या होतील मला खात्री आहे की काही मजकुराबद्दल त्यांचं ऑब्जेक्शन तेवढं आपण करून घेऊ. नव्याने ड्राफ्टिंग करू सगळं. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा.
परप्रांतीय भंगारवाल्याला अधिवासाची कागदपत्रे, कोकणात नक्की चाललंय काय? मल्टीस्पेशालिटीचा निर्णय याच आठवड्यात, दीपक केसरकर यांची माहिती. आणि श्रीदेव रामेश्वर गाव भेटीवर. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पादरा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण लाईव्ह. धन्यवाद.